Em kelak he phim ta kan aslam nang slam. इकडच्या होल मध्ये लाईट मारली की इकडे यायला लागल्या लाईट. अरे हेच तरी ना मग हे जॉईंट. Oh, pernah ini mau apa? काय तुझे तू काय दगड टाकतोस बाबा केबल म्हणून. Ini kiwan terlem deh. Cuman ada मी sebuah. एडिट करतो कसं